नमस्कार भावना, मी राज आपलं राजकीय स्वागत करतो एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. भावना, आपला जो आजचा व्हिडिओ असेल तो अलाइट मशीनवरती होणार आहे आणि तो व्हिडिओ तुम्हाला खूप आवडणार आहे, कारण की जो सॉन्ग आहे तो तुम्हाला खूप आवडणार आहे आणि ते सध्या ट्रेंडिंगमध्ये खूप सुरू आहे, म्हणून तुम्हाला खूप आवडणार आहे तो व्हिडिओ. तो नक्की पूर्ण एंडपर्यंत बघा, न स्किप करता. आणि त्या व्हिडिओ तुम्ही बघला की तुम्हाला तुमचे फोटो ॲड करून तुम्ही त्या जो व्हिडिओमध्ये तुमचा फोटो ॲड करून तुम्ही तुमचा व्हिडिओ तयार करू शकता. तर नक्की पूर्ण एंडपर्यंत बघा. आणि तुमचं आपल्या चॅनल नवे आलं असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करून द्या. आणि आपलं जे मटेरियल असतं ते अगदी सगळं फ्री असतं, म्हणून काही टेन्शन नाही घ्यायचं. आणि लाईक पण करून द्या, एक लाईक तरी करा भावानं प्लीज. इतकंच करू शकता तुम्ही माझ्यासाठी, ते करा. आणि कॉमेंट पण करा, जमली तर कॉमेंट करा. शेअर नको करा, मी असं नाही म्हणत शेअर करा, पण तू शेअर नाही पण केलं तरी चालेल. फक्त तुम्ही एकच काम करा, व्हिडिओ पूर्ण बघा आपला, फक्त बाकी काही नको करा. ओके, चला आपल्या आजच्या व्हिडिओला सुरू करूया. तो लाइक और शेयर ठोक दीजिए महाकाल का लाइक और शेयर ठोक दीजिए। पूरा साल मेहनत करता हूँ आपके लिए बेटा, ऐसा नहीं चलेगा, ऐसा नहीं चलेगा। तर आपलं अलाइट मोशन ॲप ओपन करून घ्यायचं. असं ओपन केल्यानंतर तर तुम्हाला मी प्रोजेक्ट इथं इम्पोर्ट करून घ्यायचं. तुम्ही प्रोजेक्ट मी इम्पोर्ट केल्यानंतर खाली सॉन्ग ॲड करून घ्यायचं. सॉन्ग ॲड केल्यानंतर फोटो ॲड करून घ्यायचा. तुमचा फोटो तुम्ही इथे ॲड करू शकता. तर मी मला आवडला तो फोटो मी ॲड केला. तुम्हाला आवडेल तो फोटो तुम्ही ॲड करू शकता इथं. तर बघा, असा फोटो ॲड केला मी. परत सेम करायचं आहे. बघा, आता मी मला अजून एक करून दाखवतो. आता मला एक मी PNG तर ॲड करून घ्यायचा. हा फोटो आहे, फोटो पण ॲड करून घ्यायचा. सेम ॲज इट इज तसं करायचं. आपण जर आधी केलं सेम तसंच करायचं आधी परत.
तुमचा व्हिडिओ सेम असाच होणार. एवढंच की तुम्ही पूर्ण बघा आपला एंडपर्यंत व्हिडिओ, तेव्हाच तुम्हाला कळेल आपण कसा व्हिडिओ केला आहे फुल स्क्रीन HD. तर आता हा PNG देऊन मी हा PNG असा मोठा करून घ्यायचा याला. केल्यानंतर खाली बरोबर सेंटरला म्हणजे बॉटमला खाली सेट करून द्यायचा याला चांगल्या प्रकारे. सेट केल्यानंतर बाजूनं मला असं चांगलं वरती घ्यायचं याला आणि एक क्यूट कपल म्हणून एक हे आहे ते पण देईन तुम्हाला मी, आणि शेवटपर्यंत एक्सटेंड करून घ्यायचं याला. केल्यानंतर परत मागे यायचं आणि मला हे क्यूट कपलची जो PNG ते पण देऊन मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळून जाईल. आणि त्याला पासवर्ड नसणार आहे. आणि तुम्हाला फ्री पाहिजे असेल तर मला ते टेलिग्राम चॅनल जॉईन करा, तुम्हाला तिथं मी फ्री देऊन देणे. अशा प्रकारे जॉईन करून घ्यायचं आहे आणि शेवटपर्यंत ओढून घ्यायचं आहे. माझा लोगो आहे, हा लोगो पण ॲड करून घ्यायचा. तुमचा लोगो तुम्हाला इथे ॲड करायचा आहे. मी माझा लोगो इथे ॲड करतो. आणि तुम्हाला जर हा जो व्हिडिओ हवा असेल तर मला इंस्टाग्राम फॉलो करा, तर मला इंस्टाग्रामवरती मिळून जाणार माझा हा व्हिडिओ. चांगल्या प्रकारे सेट करून घ्यायचा याला आणि याला फेड करून घ्यायचं. केल्यानंतर याला एक्सपोर्ट करून घ्यायचं. तर चला भावांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा आवडला नक्की सांगा आणि सबस्क्राईब करा. तर चला नेक्स्ट व्हिडिओ भेटू. जय महाराष्ट्र.